नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आशा करतो की सगळेजण ठीकठाक आणि मजेत असतील. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली. औरंगाबादचा एक प्रोजेक्ट मिळाला आहे. तिथे कम्प्युटर इन्स्टॉलेशन आणि त्यांना CCTV सर्व्हिलियन्स इन्स्टॉलेशन पूर्णपणे करून द्यायचं आहे. एक माझ्यासाठी एक मोठी गोष्ट आहे, एक स्टार्टअप म्हणून. त्याच्यासाठी मी आज औरंगाबादला जाणार आहे. ॲड्रेस वगैरे क्लायंटला दिलेला आहे. तर हे सांगण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे की कशा प्रकारे तिकडे सिस्टम इन्स्टॉलेशन आणि कॅमेरा इन्स्टॉलेशन मी करेन. व्हिडिओ इतका म्हणजे इतका खास असा काही बनणार नाही. त्याच्यामध्ये एडिट्स वगैरे एवढे तुम्हाला मिळणार नाही, कारण इतकासा वेळ पण नाही आहे. त्याच्यामुळे ॲज इट इज शॉर्ट्समध्ये व्हिडिओ बनवून मी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. आवडला तर नक्की लाईक करा. चला चित्रे व्हिडिओमध्ये. तरी आता मी कोल्ह्यामध्ये पोचलेलो आहे आणि आता 9 वाजताची ट्रॅव्हल्स आहे औरंगाबादला जाणारी. तोपर्यंत माझी जी गाडी आहे ती इथेच कुर्ल्यामध्ये ठेवून इथूनच ट्रॅव्हल्स पकडून आपण औरंगाबादला जाणार आहे. तर ट्रॅव्हल्स बसल्याच्या नंतर तुम्हाला पुढची माहिती देईल. आता ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहे आपण आणि औरंगाबादला चाललो आहे. फुल AC फिलिंगवाली ट्रॅव्हल्स पकडली. औरंगाबादची ट्रॅव्हल्स, टॉर्फिन ट्रॅव्हल्स. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आपण औरंगाबादमध्ये पोहोचलो. आता आपण साईडवरती चाललो. साईड पाहिजे औरंगाबाद आहे.
इथून या वॉशरूमपासून पूर्ण या टेबलच्या इथे बसलेला एखादा कोण क्लायंट असेल तिथपर्यंत व्ह्यू दिसणार. मग ती एंट्री असो सर्व काय. आणि सेकंड कॅमेरामध्ये या इथून पूर्णपणे हा जो पोस्टर आहे त्याच्या खांब्यापर्यंत इथपर्यंत सर्व व्ह्यू या कॅमेऱ्यातून मिळणार आहे. तर मित्रांनो, ही औरंगाबादला मिळालेलं हे मला काम होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन दाखवलेलं आहे. काम कसं आहे, CCTV कॅमेरा इन्स्टॉलेशन कसं होतं, त्याचबरोबर जे कॅमेराचे व्ह्यूज आहेत तुम्ही कुठे कुठे पाहू शकता. इंटरनेटच्याद्वारे तुम्ही तुमच्या कम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती, घरी, मोबाईलवरती कुठेही असाल तिकडे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती तो ॲक्सेस घेऊन तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, घरामध्ये किंवा तुमच्या फार्म हाऊसवरती जिथे कॅमेरा इन्स्टॉल केले त्याचा व्ह्यू कुठेही बघू शकता. आणि 24 तास तुम्ही त्या कॅमेऱ्याद्वारे तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष ठेवू शकता. तुमचे एम्प्लॉईज वगैरे काय करतात हे सर्व तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून पाहू शकता.